कौन वक्त की मांग है ताल मिलके कमाल। आंखों से वार कर देना, दिल में प्यार भर देना, हो जाना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना। तो ये के महीना जरा बनाया सोने जय शिवराय भावनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावना आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवणार आहोत। तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे ट्युटोरियल एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पडत नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावना जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेज शेडिंग आणि शेकीपिक पेज शेडिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क पेज शेडिंग ओपन करून घ्यायची। ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे। तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमोजी PNG आपण दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। इमोजी PNG ॲड केल्यानंतर काय करायचं, इमोजी PNGवरती आपल्याला इथं मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमोजी PNG थोडासा असा लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि इमोजी PNG आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपली इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। आपल्याला इमेज सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस अशा पद्धतीने इथं ॲड करून घ्यायचे आहे। तर आपल्याला बीटप्रमाणे सर्व इमेजेस आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर म्हणून मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावना आपले सर्व इमेजेस इथं ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं आपल्याला इथं 5.29 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे। त्यानंतर मोबाईल ट्रान्सफरमधून आपल्याला ब्लॅक शॅडो इमेज अशा पद्धतीने खाली असा सरकवून घ्यायचा आहे। त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक इथं PNG दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। PNG घेतल्यानंतर मोबाईल ट्रान्सफरमधून तो आपल्याला लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर व्यवस्थित असा तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे। तिथपर्यंत आपलं ब्लॅक शॅडो इमेज आणि आपलं PNG तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं हे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 5.39 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला त्याच्या समोरच्या इमेजवरती पण आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। तर हा इफेक्ट तुम्हाला इथं हा इफेक्ट आपल्याला इथं समोर इथं आपल्याला 23.28 सेकंदापर्यंत जेवढे इमेजेस आहेत तेवढे इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत यायचा आहे। त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे, परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे, समोर यायचं आहे आपल्याला इथं आता
23.28 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर पहिल्या इमेजवरती आपल्याला पहिल्या 3 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे. परत आपल्याला इथं 3 इमेजेसला इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आणि परत आपल्याला 3 इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. तीन इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत एक सोडायचा आणि परत शेवटच्या 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं पे घ्यायचा आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक घ्यायचा आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं 23 समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 23.28 सेकंदापर्यंत यायचं आहे. 23.28 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपले पहिले 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि चौथ्या इमेजवरती टच करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि आपल्या चौथ्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत 3 सोडायचे आहेत आणि परत चौथ्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 19.53 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ब्लिंक हा इफेक्ट इथं घ्यायचा आहे. ब्लिंक हा इफेक्ट घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं त्या ब्लिंक इफेक्टवरती टच करायचं आहे. इथं आपल्याला जी फ्रिक्वेन्सी आहे ते आपल्याला एकदम पहिले 0 करून घ्यायची आहे. त्यानंतर एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. आपल्याला इथं एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. प्लसचा टॅप दिल्यानंतर आपल्याला इथं इमेजच्या शेवटी जायचं आहे. परत एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपला फ्रिक्वेन्सी जी आहे ते आपल्याला एकदम 16 करून घ्यायची आहे. सोळा करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 3 लेअर दिलेले आहेत. त्या 3 लेअर तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचे आहे. कॉपी 3 लेअर करायचे आहेत आणि परत इथं बॅक घ्यायचा आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत तिथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि 3 लेअर तिथे पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला 3 लेअरवरती अशा पद्धतीने टच करून आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.